आता लॉकडाऊन, ऑनलाईन क्लास, बसून बसून नुसता कंटाळा येतोय. तर मग आपण आज शिकणार आहोत एक पौष्टिक रेसिपी. सगळ्यात आधी तयारी बघूया. दही, तांदळाचं पीठ, साखर, कोथिंबीरची पावडर, तिखट पूड, जिऱ्याची पूड, मीठ, हळद आणि फ्लॉवर. फ्लॉवर कधी कधी खराब असतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून झाकून ठेवूया. हळद, मीठ आणि फ्लॉवर. आपण झाकून ठेवू. 5 मिनिट झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. दही, साखर, कोथिंबीरची पावडर, जिरे पूड, तिखट. हे सगळं चांगलं हलवून घेऊ. सगळं नीट हलवून घेऊ. मस्त एकसारखं झालंय आणि छान दिसतंय. आता यात तांदळाचं पीठ मिसळून घेऊ. हलवून घेऊ. छान एकत्र केले. आता आपण फ्लॉवर गाळून घेऊ. आता आपला फ्लॉवर स्वच्छ झालाय. आपल्या पिठामध्ये तो मिसळून टाकू. तोपर्यंत चिंच खजूर गुळाची मस्त चटणी करून घेऊ. मला तर खूप आवडती. वाव, मस्त मुरलंय.